हॅलो, हा हॅलो आव्या, बोल ना क्या. अरे थोडे पैसे पाठव ना, काम होतं. हा पाठव ना, जरा काम होतं. पैसे पाहिजे होते का? ठीक आहे, थांब पाठवायला एकाच मिनिटामध्ये पाठवा. हा लगेच पाठव. हॅलो, हा पाठवलं का पैसे? बघ तुला पाठवले. नाही रे, नाही, मला नाही आले. नाही आले का? थांब स्क्रीन रेकॉर्डिंग पाठवायला बघ. स्क्रीन रेकॉर्डिंग पाठवलं का? कशा, इंस्टाग्रामवर? हा बरं ठीक आहे, लगेच चेक करतो. ओके.